फ्रेंड्स, वेलकम टू प्रणालीज किचन। आज आपण बघणार आहोत कांद्याची पात आणि त्याच्यामध्ये मी ह्या कोळंबा घेतलेले आहेत 150 ग्रॅम। त्या मी मिक्स करून आपण त्याची भाजी बनवणार आहोत। आज हा मी 1.5 कांदा चिरलेला घेतलेला आहे, एक मोठा टोमॅटो कट करून घेतलाय, आलं लसूणची पेस्ट घेतलेली आहे आणि हा आपला कोकणी मसाला आणि मी थोडं राई, जिरं आणि लसूण मिक्स करून घेतलेले आहेत आणि हळद आणि चवीपुरतं आपण त्याच्यामध्ये मीठ टाकणार आहोत। तर आता आपण बघूया आपली कांद्याच्या पातीची भाजी कशी तयार होते ती। आपण आता याच्यासाठी नॉनस्टिक पॅनचा वापर करणार आहोत। आधी मी याच्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल टाकून घेते। तेल चांगलं तडतडून द्यायचं आपण। आपलं तेल आता गरम झालेलं आहे। आता मी त्याच्यामध्ये हे लसूण आणि राई जिरं एकत्र टाकणार आहे, म्हणजे आपली राई आणि जिरं करपणार नाही आणि त्याच्याबरोबर आपले लसूण सुद्धा छान त्याच्यामध्ये फ्राय केले जाणार आहे। त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये हा पटकन कांदा टाकूया। आपल्याला कांदा चांगला लाल करायचा आहे। आपला कांदा हा चांगला लाल होईपर्यंत आपण आता हे जे कांद्याची पात आहे ती कट करून घेऊया आणि आपण ती अशी गोल गोल कट करायची आहे आणि आपण ह्याच्यातला कांदा सुद्धा त्याच्यामध्ये वापरणार आहोत। आपण ही अशी कट करून घ्यायची आहे पूर्ण गोल गोल। आपला हा असा गोल गोल झाला पाहिजे कांदा। आपला कांदा हा चांगलाच फ्राय झालेला आहे। आपण त्याच्यामध्ये आता टोमॅटो टाकूया। त्याच्यातच मी आता ही चिमूटभर हळद टाकते। 2 मोठे चमचे मी कोकणी मसाला, तुम्हाला हवा तर तुम्ही लाल मसाला किंवा कोणताही मसाला वापरू शकता। आपल्याला टोमॅटो आता चांगले बारीक करून घ्यायचे आहेत। ही आलं लसूणची पेस्ट आहे ती मी त्याच्यात टाकते। कोळंबी आहे, आपल्याकडे ह्याला सोडे सुद्धा म्हणतात। जर तुम्हाला मिळाली तर चांगलीच आहे, नाहीतर मग तुम्ही थोडे मोठे प्रॉन्स घेऊ शकता। कोळंबीचा आकार मोठा असला तरी चालेल, काही हरकत नाही। ह्याला सोडे असं म्हणतात, तर मी सोडे घेतलेले आहेत। हे आता आपण थोडे वाफेने शिजवून घेऊया। आपले प्रॉन्स पण चांगले शिजलेले आहेत। हा एक प्रकारचा प्रॉन्स मसालाच तयार झालेला आहे। त्याच्यामध्ये आता मी हे चिंचेचं कोळ करून घेतलेलं आहे। नॉनव्हेज म्हटलं की आंबट हे थोडंसं आलंच। त्याच्यामध्ये मी हा चिंचेचा कोळ आणि थोडी बिया काढलेली चिंच टाकते। तुम्ही याच्यामध्ये कैरी टाकू शकता, लिंबू पिळू शकता, तुम्हाला काही आंबट असेल ते तुम्ही टाकू शकता त्याच्यामध्ये। आपला आता हा प्रॉन्स मसाला तयार झाला आहे, पण आपण आता त्याच्यामध्ये कांद्याची पात ॲड करणार आहोत। प्रकारे आपला हा पूर्ण ड्राय झालेला आहे मसाला। आपल्या कांद्याच्या पातीला शिजायला जास्त वेळ लागणार नाहीये, त्याच्यामुळे आपण ती नंतर ॲड करायची। चांगली मिक्स करून घेऊया आपण। आता ही चांगली मिक्स करून थोडी शिजून देऊया। आपण याच्यामध्ये कुठेही पाणी टाकलेलं नाहीये, फक्त आपण चिंचेचा कोळ टाकलेला आहे। आपण आता हे झाकून ठेवूया। 5 ते 10 मिनिटं आपण स्लो फ्लेमवर ही भाजी शिजवायची आहे। नंतर आपण त्याच्यामध्ये मीठ टाकणार आहोत।
आपली भाजी आता आपण चेक करून घेऊया. भाजी खूप छान झालेली आहे. आपण अजून ती मीठ टाकून 2 मिनिट शिजवूया भाजी. त्याच्यामध्ये आता मी हे थोडं 1 चमचा मीठ टाकते. अजून 2 मिनिटानंतर आपली भाजी रेडी आहे. तुम्ही ही भाकरी बरोबर, चपाती बरोबर, पराठ्या बरोबर, कशाबरोबरही खाऊ शकता. तांदळाच्या भाकरी बरोबर खूप छान लागते. आपण ह्याच्यात कुठेही पाणी टाकलेलं नाही आहे. आपण ह्याच्यामध्ये चिंचेचा कोळ टाकला आहे, त्यातच पाणी आहे आणि कांद्याच्या पातीला स्वतःहून पाणी सुटलेलं आहे. आपण आता ही अजून 2 मिनिट शिजवून घेऊया चांगली. आपली भाजी आता पूर्णपणे छान तयार झालेली आहे. आपण आता ती या सर्विंग बोलमध्ये काढून घेऊया. तुम्ही ही भाजी घरी नक्की ट्राय करा आणि तुमच्याकडे काही वेगळी रेसिपी असेल तर तुम्ही शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते तुम्ही नक्की लिहून पाठवा. धन्यवाद.